वेलकम टू रश्मीज रसोई। डिसेंबर महिना चालू झाला का भरपूर ठिकाणी वेगवेगळे फूड फेस्टिवल चालू होतात। त्याच्यात नेहमी कबाब पावची रेसिपी तर तुम्ही बघितलीच असेल, म्हणून आज मी तुमच्याबरोबर कबाब पावची रेसिपी शेअर करणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा। स्ट्रीट स्टाईल कबाब पाव बनवण्यासाठी आपण पाव किलो हा मटन खिमा घेतला आहे। हा धुवून असा मी ह्या स्टेनरवर ठेवलाय, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी असेल ते निघून जाईल। एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, मूठभर पुदिना देखील चिरून घेतलाय, मूठभर कोथिंबीर चिरून घेतली आहे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट किंवा मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धणा जिरा बडीशेप आणि मेथी पावडर, 2 चमचे आलं लसूण क्रश, 1 हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे, चाट मसाला, चवीप्रमाणे मीठ, 1 लेमन यूज करणार आहोत आणि 1 अंड यूज करणार आहोत। नंतर ह्याला बाइंडिंग करण्यासाठी आपण हे ब्रेडच्या स्लाइस घेतल्यात, ह्या मिक्सरला लावून छान ह्याचा आपण ब्रेड क्रम्स बनवणार आहोत। नंतर ह्या सोबत आपण ही पुदिन्याची चटणी आणि एक स्पेशल चटणी आपण ह्याच्या सोबत बनवणार आहोत। त्यासाठी लाल मिरची मी ही पाण्यात भिजत घातली आहे, 3 ते 4 लाल मिरच्या घेतल्या आहेत सुक्या। नंतर लसणाच्या पाकळ्या 5-6, थोडासा आल्याचा तुकडा, चिंच, चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत आणि अर्धा चमचा साखर वापरणार आहोत। ह्याची अशी एक लाल चटणी आपण बनवून घेणार आहोत आणि नंतरच आपण सर्व करणार आहोत। स्पेशल ही कबाब बरोबर लाल चटणी बनवण्यासाठी ह्या मिक्सीच्या भांड्यामध्ये आपण ही सुकी मिरची घालूया। नंतर ह्या लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा, थोडीशी अगदी चिंच घेतली आहे, तुम्ही लिंब देखील यूज करू शकता, साखर, चवीप्रमाणे मीठ। आता ह्याची छान फाईन पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे। ही बघा कबाबसाठी स्पेशल चटणी अशी ही आपण तयार करून घेतली आहे। आता कबाबचं बॅटर बनवायला सुरुवात करूया। कबाबचं मिक्सचर बनवण्या अगोदर हे ब्रेड स्लाइस आहेत, हे आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत। हे बघा मिक्सरला असं हे ब्रेड क्रम्स आपण तयार करून घेतले आहेत। आता आपण कबाबचं मिक्सचर बनवायला सुरुवात करूया। हा एक बोल घेतला आहे, ह्या बोलमध्ये हा आपण मटन खिमा जो धुवून या स्टेनरवर ठेवलेला तो काढून घेणार आहोत। नंतर ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा ॲड करूया, आलं लसूण क्रश, पेस्ट वापरली तरी चालेल, मी नॉर्मली कबाब किंवा पॅटीसला क्रशच यूज करते, लाल मिरची पावडर, हिरवी मिरची, हळद, गरम मसाला, धणा जिरा मेथी आणि बडीशेप पूड आहे ही, अगदी थोडासा चाट मसाला, पाव चमचा एवढा, पुदिना, कोथिंबीर आणि पुदिना खूप सारा घ्यायचा, म्हणजे खूप छान टेस्ट येते। चवीप्रमाणे मीठ, पूर्ण 1 लेमन आपण स्क्वीज करणार आहोत याच्यावर। आता ह्याच्यामध्ये 1 अंड आपण फोडून घेऊया। अंड आणि ब्रेड क्रम्स आहे ते बाइंडिंगचं काम करतं। आता व्यवस्थित हे मिक्सचर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। सुरुवातीला मी स्पॅच्युलानेच मिक्स करून घेते, नंतर ब्रेड क्रम्स ॲड केले का आपण हाताने व्यवस्थित ते मळून घेणार आहोत। हे बघा सर्व मिक्सचर आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे। आता आपण ह्याच्यामध्ये थोडे थोडे ब्रेड क्रम्स घालणार आहोत। मी हे 6 ब्रेडचे स्लाइस मिक्सरला बारीक करून घेतलेले। बटाट्याच्या ऐवजी ब्रेड क्रम्सच यूज करा,
त्यांनी खूप अगदी स्ट्रीट स्टाईलच हे कबाब तयार होतात। हे बघा, हे बॅटर व्यवस्थित आपण तयार करून घेतलं आहे। आता एक अर्ध्या तासासाठी फ्रीज मध्ये आपण हे रेस्ट करायला ठेवूया। अर्धा तास झालं हे बॅटर आपण फ्रीज मध्ये ठेवलेलं। आता हातावर थोडंसं तेल घेऊया, व्यवस्थित रब करूया आणि हे बघा, अगदी छोटे छोटेच कबाब्स आपल्याला बनवायचे आहेत। असे हे गोळे बनवून आपल्याला घ्यायचे आहेत। अशा पद्धतीने आपल्याला जेवढी गरज आहे तेवढे मी हे गोळे बनवून घेते। हे बघा, आपल्याला हवं तेवढे हे कबाब्स आपण बनवून घेतलेत। आता हे बॅटर आपण एक दिवसभरासाठी स्टोर करून फ्रीज मध्ये ठेवू शकतो। कबाब रेडी होईपर्यंत आपण हे तेल गरम करत ठेवलेलं, एकदम हाय टेम्परेचर पण आपल्याला तेलाचं नको आहे, मीडियम वरच हवंय। आता आपण एक एक करून हे कबाब्स याच्यात सोडणार आहोत। कबाब तेलावर सोडले का लगेचच त्याला हलवायचं नाही, थोडं रेस्ट करून द्यायचं आहे। हे बघा, तेलामध्ये आपण कबाब सोडले तेव्हा खूप त्याला बुडबुडे येत होते, आता कमी झालेत। आता आपण हे कबाब पलटून घ्यायचे। ते बघा, किती सुंदर असे आपले हे कबाब रेडी होतात। आता उलट पालट करून आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरच हे फ्राय करायचे आहेत। लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम एकदम हाय नाही करायची। सुंदर असे आपले हे कबाब रेडी झालेत। थोडाही एकही कबाब तेलामध्ये फुटला नाही किंवा तुटला नाही। आता हे कबाब मी उलट पालट करून फ्राय करून घेते। 5 ते 6 मिनिटं झालेत लो फ्लेमवर आपण हे कबाब फ्राय करून घेत होतो, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित शिजले जातील। आता गॅसची फ्लेम हाय करते। हाय फ्लेमवर थोडे हे स्टर करून घेऊया, म्हणजे ऑइली होत नाहीत। अगदी मिनिटभरासाठी हे बघा, हाय फ्लेमवर आपण ह्याला छान स्टर करून घेतलं आहे। आता हे कबाब्स आपण व्यवस्थित तेल निथळून काढून घेणार आहोत। काढतानाच असं झाऱ्यामध्ये आपण असं हे तेल निथळून घ्यायचं, म्हणजे ते जास्त ऑइली वाटत नाहीत। हे बघा, सुंदर असे आपले हे मटन कबाब तयार झाले आहेत। अशाच पद्धतीने उरलेले कबाब देखील आपण फ्राय करून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता, थोडे थोडे करून सर्व कबाब्स आपले हे फ्राय करून झालेत आणि अजिबात तेल पण खेचलं गेलं नाही। हे बघा, आपण जेवढं तेल घातलेलं म्हणजे ऑइली पण झालेत नाही। आता हे रेडी झालेले कबाब्स आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत। हे बघा, सर्व कबाब्स पण आपले रेडी आहेत। 2 पाव घेतले आहेत आणि ह्या चटण्या आणि हा कांदा देखील रेडी आहे। आता आपण प्लेटिंग करून घेऊया। सर्वात आधी हे पाव आहेत ना, ह्याच्यामध्ये ही पुदिन्याची चटणी आपण ॲड करणार आहोत। नंतर ही खास कबाब स्पेशल चटणी जी मी तुम्हाला दाखवलेली ती ॲड करूया। दोन्ही पावांना सेम आपण त्याच पद्धतीने चटणी लावून घ्यायची आहे। नंतर ह्याच्यामध्ये आपण हे जे कबाब्स बनवलेत ते लोड करणार आहोत। कधी पण ना ह्या पावामध्ये असे हे लहानशेच कबाब आपण तयार करायचे आहेत। तुम्हाला पण जर मी बनवलेले हे कबाब पावची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने ही कबाब पाव घरी एकदा ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे कबाब पाव कसे झाले ते।
तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या कबाब पावचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा. थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.